जोड्या लावायच्या. एका बाजूला गायीचे नाव दिलंय आणि एका बाजूला आढळ स्थान. आढळ स्थान म्हणजे कोणत्या स्थानावरती ही गाय आढळते. तर देवणी, डांगी, गवळाऊ आणि सोरटी, तर अशी 4 गायांची नावं दिलेली आहेत. जमातींची नावं आहेत ही. आणि दुसऱ्या बाजूला ते कोणत्या ठिकाणी आढळतात. आता अशा प्रश्नांमध्ये ना तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या ठिकाणी जे प्राण्यांच्या प्रजाती आढळतात त्याच्यावरून तुम्ही या प्रश्नाला टॅकल करू शकता. पण जर कुणाला माहितीच नाही तर असे प्रश्न एक्झाममध्ये नाहीच सॉल्व्ह करायचे. पण असं करू नका, एक्झामला जाण्यापूर्वी प्राण्यांच्या प्रकार किंवा प्राण्यांच्या जमाती आणि ते कोणत्या ठिकाणी आढळतात तर हे पाठ करायचं. याचं चार्ट मी तुम्हाला पुढे देणार आहे, त्यामुळे तुम्हाला आणखीन सोपं होईल. गायांचे नावं दिलेली आहेत देवणी, डांगी, गवळाऊ आणि सोरटी. तर देवणी कोणत्या ठिकाणी आढळते, आढळस्थान कोणतं आहे तर ते आहे उस्मानाबाद. उस्मानाबादमध्ये देवणी ही आढळते. त्यानंतर डांगी रायगडमध्ये आढळते. गवळाऊ जी आहे तर ती नागपूरमध्ये आणि सोरटी ही अहमदनगरमध्ये. म्हणजे अ साठी 3 असे पर्याय आपल्याला निवडायचे. तसे 2 पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 आणि 4. त्यानंतर ब साठी 4 दिलेले आहे, तर असे 1 आणि 4 दोन्ही पर्याय दिलेले आहेत. त्यानंतर क आणि ड याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जर माहिती असेल तर टॅकल करता येऊन जाईल लगेच. तर क साठी तर माहिती आहे ना आपल्याला, गवळाऊ जे आहे तर ते नागपूरमध्ये आढळते आणि सोरटी आढळते ती म्हणजे अहमदनगरमध्ये. तर पर्याय क्रमांक 4 या क्वेश्चनचा आन्सर राहील. फर्स्ट इलिमिनेट होऊन जाईल. तर या चार्टमध्ये एका बाजूला प्राणी दिलेले आहेत, एका बाजूला प्राण्यांच्या जमाती दिलेल्या आहेत. तर जमातींच्या नावावरून तुम्ही ओळखू शकता की ही जमात कोणत्या ठिकाणी आढळते. जसं की इथं पहिल्यांदा म्हशी दिलेल्या आहेत किंवा म्हैस, तर त्याच्या जमातीमध्ये पंढरपुरी आहे. पंढरपुरी म्हणजे काय, ती पंढरपूरच्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये आढळत असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर नागपुरी, जाफराबादी, मेहसाणा, सुरती आणि तोडा, तर ह्या म्हशींच्या वेगवेगळ्या जमाती आहेत किंवा जाती आहेत. ठीक आहे. गाईच्या कोणत्या कोणत्या, लाल कंधारी, गवळाऊ, डांगी, देवणी, खिल्लार आणि सोरटी. यापैकी गवळाऊ आपण बघितलं ती कुठं आढळते तर गवळाऊ आढळते नागपूरमध्ये, सोरटी आढळते अहमदनगरमध्ये. देवणी कुठं आढळते तर आपण बघितलं उस्मानाबादमध्ये, आणि डांगी बघितलं होतं ते म्हणजे रायगडमध्ये. ठीक आहे. आणि खिल्लार कुठं आढळते तर लातूरच्या आजूबाजूच्या भागात खिल्लार ही गायीची जात आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर प्राणी दिलेला आहे वराह. वराह म्हणजे डुक्कर किंवा पिग. तर बर्कशायर, व्हाईट यॉर्कशायर, तर असे 2 जाती आढळतात वराहामध्ये, डुकरांमध्ये, बर्कशायर आणि व्हाईट यॉर्कशायर. ठीक आहे. मेंढ्यांमध्ये डेक्कनी, माडव्याळ, जैसलमेरी, बिकानेरी, काठेवाडी, तर ह्या सगळ्या मेंढ्यांच्या जमाती आहेत. यापैकी शेवटच्या ज्या 3 दिल्या त्या तर महाराष्ट्रामध्ये आढळत पण नाहीत. म्हणजे जैसलमेरी राजस्थान, बिकानेरी राजस्थान, काठेवाडी गुजरात आणि राजस्थान, तर या ठिकाणी या मेंढ्यांचे प्रकार आढळतील. ठीक आहे. त्यानंतर शेळ्या, तर शेळ्यांच्या वेगवेगळ्या जाती कोणत्या, उस्मानाबादी, संगमनेरी, कोकण कन्या, बेरारी, अंगोरा, पश्मिना आणि गंजम, तर अशा शेळ्यांच्या वेगवेगळ्या जमाती आहेत. तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. अगदी आपल्याला मॅच द पेअर मध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं. एका बाजूला फक्त जमाती देतील, एका बाजूला प्राणी देतील. तर त्यांच्या योग्य जमाती किंवा जाती ओळखायच्या असतील तर तुम्ही चुकू नका. इथं पश्मिना, कोकण कन्या अशी एकदम मॉडर्न नावं दिलीत ना, पण ती शेळ्यांचीच आहेत. ठीक आहे. शेळ्यांच्याच जाती आहेत पश्मिना आणि कोकण कन्या. ठीक आहे. पुढच्या प्रश्नाकडे या.